उत्सव मोगी गोंयकारांनी उत्सवाच्या निमतान देवा दर्जेदार कलाकृती सादर करपाची परंपरा राखून दवरल्या. पेडणे विर्नोड्याच्या खालच्या वाड्या वयल्या भावकादेवी मंदिरा मुखार वेगळं व्हायचंय मला प्रभावीपणान सादर केलें. जाल्यार कासरवळणे परब वाड्या वयल्या श्रीराम देवस्थानाच्या रामनमीक धनुर्भंग ह्या संगीत नाटकान जंगी सुरवात जाली. रामनम हो गोंयकारांच्या शिरंतरात भरलेलो एक अनोखो असो सुवाळो. गोंयभर तो विविध कार्यावळी सयत व्हडा उमेदीन मनयतात. अंदू कोरोना उणो जाल्ल्यान लोकांक उत्सव करपाची मेकळीक मेळ्ळी. कासरवर्णेच्या परब वाड्यार शेनवारच्यान उत्सवाक आरंभ जालो. आयतारा रामजल्म सुवाळो जालो. त्या उपरांत रातचे वेळार ज्येष्ठ रंगकर्मी रामदास परबान दिग्दर्शीत केल्लें आनी विश्वास मेस्त्रीन संगीतबद्ध केल्लें धनुर्भंग हे नाटक व्हडा सोबीतकायेन सादर जालें. गावप, संगीत आनी अभिनयान नाटक मोगींचेर मोनीळ घातलो. पळयात. बाळा आता आपण हे चालू वधूची संबंधी असल्यास तिचे बाहुबलावर हरण करणे, दुसरी गांधर्व विवाह आणि तिसरी वधूला पणात जिंकणे. यापैकी तिसऱ्या पद्धतीचा अंगीकार करून आम्ही हा पण लावला आहे. ब्राह्मण श्रेष्ठ भार्गव रामाचे प्रचंड स्वजाव सभास्थानी ठेवले आहे. रावणाने कोणते आर्य नष्ट केले? तुझ्या यज्ञाला विघ्न आणली होती हेच ना? पण तो तुझा यज्ञ धर्मयज्ञ नव्हता, तर मी व रावण आम्हा उभयताविरुद्ध जनतेत किल्बिषाचं बीजारोपण करण्याचा एक समारंभ होता. माझा यज्ञ तुम्हाला कसाही वाटतो, पण तो धर्मयज्ञ होता ही गोष्ट खरी. पेडणे विर्नोडच्या खालच्या वाड्यार भावकादेवीच्या वर्सुकी उत्सवात बाळ कोल्हटकराचें वेगळं व्हायचे मला हे नाटक भावकादेवी हौशी नाट्य मंडळान व्हडा ताकदीन सादर केलें. मंडळाचें हें 32वें प्रतिश्ठापना वर्स. निवेदिता चंद्रोजी, नूतन रेवडकर हांणी थळाव्या कलाकारांक तोलामोलाची साथ दिल्ल्यान नाटक निमणे मेरेन रंगत गेलें. पळोवया ह्या कुटुंबीक नाटकांतले कांय देखावे. बरं राहिलं. आडनाव काय त्याचं? भांडारकर का? कसा आहे मुलगा? हा लाजून आहे, लाजून आहे. पुरे वडील वगैरे आहेत? एमए आहेत, लेक्चरर आहेत आमच्या कॉलेजवर. वडील ते का? असं असं. आणि आणखीन कोणी भावंड? कुणी नाही, एकटेच हे. घर म्हणून काही संस्कार असतात. या घराचा कुटुंब प्रमुख म्हणून माझ्यावर काही जबाबदारी मुलांच्या कल्याणाची. अरे काळ फार पुढे गेलाय, तुम्ही मात्र आहात तिथंच. खरं सांग, जबाबदारी वगैरे काही नसते. तुम्हा लोकांना स्वतःच्या हातातला अधिकार सोडवत नाहीये. ठीक आहे का सुनबाई? आणि हा तुझ्या नवऱ्याचा वाटा. आणि सुरेश ही तुझे. मुलानो, आपण लावलेल्या फळाची गोडी अवीड असते. मुलानो, अवीड असते. पण अण्णा, ही काकडी कडू आहे. खरंच की? हो आहे, खरंच आहे. असायची सगळीच फळं काय गोड असतील असं नाही, थोडं कडूही असायचं. खरं काय हवं असतं, अनुभवाला मिळतं, भोगावं लागतं आणि भोगावं असं वाटतं, असं काहीतरी.
लोकांना काही नको असतं. आम्हाला कळतं लोकांना काय हवं असतं ते. तुमची वय झालंय आता, तुमचं पिढी सरली आता तुमची, कळलं ना? अहो किती चिडलात मामांजींवर. त्यांच्यावर नाही का चिडलो मी चिडलो माझ्या धंद्यावर. काही दररोज पैसे द्यायच्या तारखा इकडे तिकडे करतात. गोवा 365 खातीर कासार वर्णे आणि विरनोडच्यान जवाहर बर्वे.